नमस्कार भावांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे आर्यमेडी। तर भावांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी लग्न पत्रिका कशी बनवायची हे स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत। तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून शिकवलेलं पूर्ण समजेल आणि तुम्ही पण अशा प्रकारची डिझाईन मोबाईलमध्ये तयार करू शकाल। डिझाईनसाठी लागणारं सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून यूज करू शकतात आणि भावांनो त्यासोबत PPL फाईलची ही लिंक डाउनलोड करू शकतात। आणि भावांनो, जर तुम्हाला PPL फाईल ॲड करता येत नसेल किंवा ॲड होत नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, आपण त्यावरही एक व्हिडिओ घेऊन येऊ। तर भावांनो, मी जे वधूवराचे नाव तसेच बाकीचे नाव सर्व सेट करून ठेवले आहे, मी फक्त तुम्हाला ॲड करून दाखवणार आहे। जर भावांनो मी तुम्हाला ते बनवून दाखवले असते तर व्हिडिओ खूप मोठी झाली असती, त्यामुळे भावांनो मी यूज केलेले सर्व फॉन्ट मी तुम्हाला मटेरियल सोबत दिले आहे। तर भावांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आपली ही वाली व्हिडिओ बघितली नसेल तर तीही तुम्ही बघू शकतात। आणि भावांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारचे एडिटिंगशी रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याजवळील दिलेला बेल आयकॉनवर क्लिक करा।